आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची तोंडलीची भाजी दाखवणार आहे। याची रेसिपी मी 2-1 वर्षापूर्वी एका FB फ्रेंडच्या वॉलवर वाचली होती। मी त्यात थोडासा बदल केलाय आणि ट्राय केली तर सगळ्यांना इतकी आवडली की तेव्हापासून आमच्या घरात तोंडलीची भाजी अशीच होते। चला तुम्हाला दाखवते कशी करायची ते। कांदा आणि तोंडली दोन्ही उभं चिरायचं। पॅन तापत ठेवायचा। तेल गरम झाले की मोहरी टाकायची। मोहरी पूर्ण तडतडली की हिंग आणि हळद घालायची। मग कांदा घालून परतून घ्यायचे। 1-2 मिनिटं परतला की झाकण ठेवून वाफ आणायची। आता त्यात तोंडली घालायची। तिखट मीठ तुमच्या चवीप्रमाणे घाला। थोडेसे परतून घ्या आणि परत एकदा झाकण ठेवून तोंडली चांगली शिजू द्या। तोपर्यंत आपण मसाला तयार करू। एका दुसऱ्या छोट्या कढईत ओलं खोबरं भाजायला घ्यायचे। हे सारखं हलवत राहायला लागतं, नाहीतर खाली चिकटून जाईल। हवं तर किंचित तेल घातलं तरी चालेल। हे असे छान कोरडे झाले की त्यात दाण्याचे कूट 2 चमचे, तिळकूट 2 चमचे आणि खसखस 1 चमचा घालायची। यात अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा। माझ्याकडे मिक्स मसाला तयार असतो तो मी घालते आणि अर्धा चमचा धने जिरा पूड घालायची। या सगळ्याचे माझ्याकडे भाजून कूट तयार असतं। तुमच्याकडे नसेल तर मग हे वेगवेगळे भाजून अख्खे यात घालू शकता। 2 मिनिटं परतून गॅस बंद करायचा आणि थोडी चिंच आणि थोडासा गूळ घालायचा। एक 4-5 लसूण पाकळ्या आणि पाव इंच आले घालून असे सगळे एकत्र गार करून मिक्सरमध्ये कोरडेच वाटून घ्यायचे। यात थोडे मीठ घाला आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्या। आता हा तयार केलेला मसाला यात घालायचा। नीट सगळं एकत्र करायचं। गरज वाटली तर थोडंसं पाणी शिंपडा। एक मस्त वाफ आणायची। तो मसाला सगळा नीट तोंडलीला लागला पाहिजे। शिजलंय का बघूया आणि चव घेऊन तिखट मीठ काही हवंय का तेही बघूया। थोडंसं मीठ लागेल ते घालते। नीट सारखं करून परत एकदा एक वाफ आणूया। वरून भरपूर कोथिंबीर पेरायची। झाली भाजी तयार। कशी वाटली? आवडली का? मग करून बघणार ना? वाट पाहते आहे तुमच्या कमेंट्सची। नक्की करा हां। लाईक आणि शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकर करून टाका। धन्यवाद। पुन्हा भेटू पुढल्या आठवड्यात।